जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र ऋतू थोरात आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल अॅग्रो टेक्निकवर. तर मित्रांनो, आता सध्याला पीएम कुसुम त्याचबरोबर सोलार पंपच्या ज्या विविध योजना चालू आहेत, तर त्याची एक छोटीशी अपडेट आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये खाली दिलेली आहे. तर यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जे अर्ज वगैरे आहे ते बाद होत आहे. त्यानंतर आता आपण जे आपण गोट लावले किंवा डोंगळे म्हणतो बियासाठी, जे कांदे वगैरे लागवड करतो, तर त्यावरती हे जे आपले 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान झालेल्या वातावरणाच्या बदलामुळे त्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर त्या सर्वांचा परिणाम हा आपल्या डोंगाच्या पातळीवरती किंवा त्या कांद्याच्या पातळीवरती झालेला आहे. त्यामुळे त्यामधनं जे फुले येणार आहे किंवा त्या फुलामधनं जे आपल्याला बी वगैरे जे उपलब्ध होणार आहे, तर ते कमी क्वालिटीचं किंवा कमी दर्जाचं होणार आहे. काही वेळेस बी हलकं झाल्यामुळे किंवा बियाला वजन नसल्यामुळे ते बी उतरत नाही, त्याची उगम क्षमता ही अतिशय कमी पद्धतीची असते. शेतकरी म्हणतात की आम्ही एक पहिली बी टाकलं, 1 एकर रान का लागलं नाही किंवा मग 1.5 एकर रान का लागलं नाही, तर त्याचे कारणे असे असतात. तर त्यासाठी बी एकदम चांगल्या पद्धतीचे तयार झाले पाहिजे. तर ते कशा पद्धतीने करणार आहोत आपण, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आपली जी पात आहे ती आता याच कंडिशनला धुईचा मारा, त्याचबरोबर पावसाचा मारा, हे सर्व त्या पातळीवरती झालेली आहे. कांद्याची पाती पिवळे पडत आहे, त्याचबरोबर जी पात सरळ होती तर ती पूर्णपणे खाली पडलेली आहे आणि काही ठिकाणी पात ही खूप जास्त दाट वगैरे झाली. त्यासाठी उपाय काय आहे, कुठले औषध फवारणार आहोत आपण पात सरवण्यासाठी, नवीन पात कशा पद्धतीने येणार आहे, तर त्यासाठी काय औषध आहे, काय कंटेन आहे, तर सर्व माहिती आपण सांगणार आहोत पुढे. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जी माहिती आहे आपली व्हिडिओ यायची, तर ही सर्व शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. म्हणजे बरेच शेतकरी आहेत तर त्यांपर्यंत आपले जे व्हिडिओ आहे तर ते पोहोचलेले नाही अजून, तर त्यांना सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यावरती आपल्याला शेतीचे जे कंटेंट वगैरे असतील तर त्याची माहिती भेटत असते वेळोवेळी. वातावरणानुसार औषधं कुठली मार यावरती पण खूप जास्त नॉलेज हवी असते, तर त्यासाठी आपण जे वेळोवेळी व्हिडिओ अपलोड करत असतो तर त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्या पिकावरती नवीन औषध असते. कारण यावेळेला जे धुक्याचं प्रमाण आहे ते खूप जास्त आहे, त्यासाठी कुठले औषध, त्यानंतर पुढच्या वेळेला धुके नसते तर बुरशी असते, त्यासाठी बुरशीला कुठले औषध, तर ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यासाठी आपले जे व्हिडिओ आहे तर ते शेअर करा. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघत आपण आपल्या डोंगाची कंडिशन काय आहे किंवा जे कांद्याची पात वगैरे आहे तर ती आता सध्या खाली कशी पडलेली आहे, तर हे बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो. हे जे डोंगळे किंवा जे आपण ज्याला गोट म्हणतो बे तयार करण्यासाठी कांद्याचे, तर ते आपण अशा पद्धतीने लागण केले. तर यामध्ये साधारण 4 बोटाचं अंतर आपण दोन डोंगळे किंवा त्या गोटमध्ये ठेवलं होतं. तर ह्याच्या दोन कांद्यामधले जे अंतर आहे दोन, तर हे 4 बोट अंतर आहे. तर यामध्ये आपल्याला साधारण जे अंतर आहे तर जे वाढव ठेवायचं असेल तर वाढव देखील ठेवू शकता. साधारण 1 ते 1.5 फुटापर्यंत हे अंतर ठेवलं तरी देखील चालतं. पण यामध्ये आता गेल्या 2 वर्षापासून असं होत आहे की शेतकऱ्याला जे बी कांद्याचं बी आहे ते खूप कमी होत आहे, किंवा मग कमी क्वालिटीचं किंवा उगम क्षमता जी कमी असते बियाची, तर ते अशा प्रकारचं बी होत आहे. तर यामध्ये जे डोंगळे आहे तर ते सडून खराब होतात, त्यानंतर खूप जास्त जागा वगैरे आहे तर ती गुंतलेली असते आपली यासाठी. तर ते जागेचे मॅनेजमेंट त्याचबरोबर बेस हे चांगल्या पद्धतीने येण्यासाठी आपण अशा पद्धतीने हे जे कांदे इथे लावले होते. तर हे बघू शकता आपण आता इथे जे आपले गोट आहे तर याची पात वगैरे आहे ते एकदम असे खाली पडलेले आहे. तर यासाठी कुठले औषध फवारले पाहिजे तर याची आपण आता माहिती बघणार आहोत. तर आपले जे डोंगरे किंवा जे गोट आहे तर ते कशा पद्धतीने एकदम चांगले उतरले मी एकदा आपल्या सर्व दाखवून देतो. तर हे बघू शकता आपलं जे सरीमधलं अंतर आहे, तर यामध्ये आपण पुढे नांगरी जी असते मक्काला माती लावण्यासाठी तर ती बैलाच्या साईने फिरून जी आपल्या डोंगराला माती वगैरे आहे तर ती लावून घेणार आहोत, जेणेकरून आपले डोंगळे ज्या वेळेला फुलं येतील जास्त वजन झाल्यामुळे खाली पडणार नाही. तर यामध्ये जी पात वगैरे आहे तर ती पिवळी पडते आहे किंवा मग त्यानंतर खाली पडून जात आहे. तर यावरती उपाय म्हणजे आपल्याला एक औषध आहे एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे रिझल्ट भेटणारा असं औषध आहे. तर ते औषध कुठलं आहे, किती परसेंटेज फवारलं गेलं पाहिजे तर मी आपल्याला दाखवतो. त्याआधी आपण एक नवीन डोंगळे पण लागण केले आहे, तरी बघू शकता आपण जास्त अंतराने. कारण बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं होतं की खूप कमी अंतर होत आहे किंवा मग या अंतरावरती जमेल का, तर आपण अशा पद्धतीने देखील लावले आहेत कमी अंतरावरती. त्यानंतर जास्त अंतरावरती इकडे बघू शकता आपण अजून उतरत आहेत. तरी बघा साधारण 1 फूट ते 1.25 फूट अंतर आहे दोन कांद्यामधले इथे, आणि हे अजून उतरत आहे. तर यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत कुठल्या औषध वगैरे फवारायचे किंवा मग यानंतर काय ट्रीटमेंट आहे. तर या 2 ते 3 दिवसाच्या वातावरणामध्ये झालेला बदल, त्याचबरोबर काही पाऊस वगैरे होत आहे, तर त्यामुळे आपले जे डोंगळे आहे तर त्याची जी पात आहे तर ती पात एकदम वाढून देखील खाली पडून जात आहे, त्यानंतर धुईमुळे ती पिवळी पडून जाते. पिवळी पडल्यामुळे जे कांदा आहे खालचा तर ते पूर्णपणे सोडून जातो. तर हे बघू शकता आपण अशा पद्धतीने जे पात आहे तर तिला पिळ वगैरे पडून
पिवळी होऊन ती आता एकदम खराब होत आहे, आणि यानंतर खालचा जो कांदा आहे आपण लावलेला तर तो देखील खराब होणार आहे, त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचा डोंगळा येणार नाही किंवा फुलं वगैरे येणार नाही बियासाठी. आणि आले बी तर त्याचं जे बी आहे तर ते कमी उगवण क्षमतेचं असतं, एकदम हलका असं बी असतं. तर हे बघू शकता योग्य म्हणजे ज्या पद्धतीचे आपल्याला डोंगळे किंवा जे कांद्याला पात वगैरे आले पाहिजे ते अशा पद्धतीचे आहे, हे बघू शकता आपण इथे. तर हे बघा साधारण यामध्ये आता 2 ते 3 एक कांद्यामधून आपल्याला फुले किंवा ते डोंगळे जे म्हणतो आपण तर ते निघणार आहेत. तरी बघा जास्त पात वगैरे नाही, एकदम टाईट आहे. तर यावरती 2 ते 3 सारमध्ये आपण काही औषध वगैरे फोडून घेतलेलं आहे, तर असाच रिझल्ट आहे त्याचा. तर त्यासाठी कुठले औषध आहे तर मी आपल्याला दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण बरेच शेतकरी फक्त व्हिडिओ बघतात चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपल्या चॅनलचे सबस्क्रिप्शन एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे देण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आपलं जे औषध आहे तर त्याचा रिझल्ट जो आहे तो आपण इकडे बघू शकतो, इथून आम्ही औषध वगैरे फवारलेलं आहे. यामध्ये आता थोडंसं गवत आहे, या गवतावरती पण आपण औषध फवारणार आहोत, किंवा त्यानंतर आपण त्याला खुरप्याच्या साहाय्याने खुरपून घेणार आहोत. तर हे बघू शकता या डोंगळ्याची पात देखील पिवळी वगैरे पडून खराब झालेली होती, खाली पडलेली होती. तर यानंतर आपल्याला नवीन पात येताना दिसते, एकदम चांगली आणि सरळ वाढलेली पात आहे, हे बघू शकता. तर अशा पद्धतीने त्या औषधाचा रिझल्ट वगैरे आहे. तर इथून खाली आपण ते औषध फवारलेलं होतं. तर यानंतर आपण जी मी आपल्याला पात दाखवली खाली पडलेली, त्यासाठी तो एकदम बेस्ट उपाय आहे, कारण त्याची जी पात आहे तर ती एकदम टाईट वगैरे होती, त्यानंतर जे डोंगळे येतात तर ते देखील चांगले येतात. तर हा सर्व परिणाम जो आहे आपल्याला दिसतो, तर हा सर्व जे वातावरणाचा बदल आहे तर त्यामुळे होत आहे. तर बघत आपल्याला औषध कुठले आहे आणि काय कंटेंट आहे त्याचे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे जे नेटिव आहे बायर कंपनीचे, तर हे गेल्या वेळेस रोपाला देखील मारले होते, त्यानंतर आपल्याला बायर कंपनीचेच जंप नावाची जी पुडी आहे, जे कांद्याच्या रोपाला आपण आता फवारलेलं आहे ग्रॅन्युअल फॉर्म मध्ये आहे, थोडस 2 ग्रॅमची पुडी आहे, आपण बघू शकता इथे लिहिलेलं पण आहे हे बघा. तर हे इन्सेक्टिसाइड म्हणून आपल्याला काम करणार आहे, म्हणजे आपले जे डोंगळे किंवा जे गोट आहे तर त्याचे जे पाथीचे खाली जे आळे वगैरे होणार आहे किंवा जमणार आहे कांदा खाण्यासाठी किंवा जे कांदा सोडून खराब करण्यासाठी, तर याचा जे स्प्रे घेतला आपण तर त्याच्या वासाने त्या पाथीच्या शेजारी किंवा मग त्या कांद्याच्या शेजारी ज्या आळ्या असतात तर त्या थांबत नाहीत, किंवा ज्या वरती आळ्या येतात सध्याला माती थ्रू किंवा सॉइल थ्रू आपल्या कांद्याजवळ पोहोचणार आहे तर त्या सर्व मरून जातात. त्यानंतर हे जे नेटिव आहे तर जे आपली पात आहे तर त्यासाठी जे पाथीवर त्या सध्याला जे धुकं वगैरे साचत आहे त्यामुळे ती पात पिवळी पडून खराब होत आहे, आणि त्यामध्ये जे बुरशीचं प्रमाण आहे ते वाढत आहे त्या पाथीवरती. तर त्यासाठी हे जे पावडर आहे तर ती नेटिव फायद्याची ठरणार आहे. त्याचबरोबर नवीन कोंब येण्यासाठी आणखीन जी पात आहे तर ती पिवळी न पडू देणे, म्हणजे हिरवीच पात ठेवणे, किंवा मग आपण बघू शकता की आपण एक व्हिडिओ बनवला होता मागे जी कांद्याची पात होती तर ती पूर्णपणे पडलेली होती, तर त्यासाठी आपण या पावडरचा म्हणजे नेटिव पावडरचा वापर केला होता आणि पात एकदम अशी हिरवीगार झाली होती, रोपाचा कलर वगैरे हिरवा होऊन गेला होता. तर आता सध्याला आपण ही जी पावडर आहे तर ती फक्त आपण डोंगळ्यासाठी फवारणार आहोत. तर यामध्ये आपण हे जे बघू शकते 10 ग्रॅमची पुडी आहे, तर एका पंपासाठी हे दोन्ही ही 10 ग्रॅमची नेटिव 10 ग्रॅम त्याचबरोबर जंप 2 ग्रॅमची एक पुडी ऍड करणार आहोत. दोन्ही म्हणजे असे थोडेसे हे जे नेटिव पावडर आहे ही देखील ग्रॅन्युअल फॉर्म मध्ये आहे, एकदम बारीक ग्रॅन्युअल, त्याचबरोबर जंप देखील ग्रॅन्युअल फॉर्म मध्ये आहे म्हणजे दाणेदार. तर एकदा आपण साधारण 1 लिटर किंवा 1 मगभर पाण्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्या, त्यानंतर त्याचा स्प्रे घ्या आणि आपला रिझल्ट बघा, एकदम चांगला असा रिझल्ट भेटणार आहे आपल्याला. तर मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवला होता त्या पद्धतीने एकदम सरळ आणि नवीन कोंब येणार आहेत आपल्या जे गोट किंवा जे कांदे आहे आपण लावले, तर त्याला त्यामुळे आपले जे फुलं वगैरे आहेत तर त्यांची संख्या वाढून आपल्याला कांद्याच्या बियाचे उत्पन्नामध्ये खूप जास्त फायदा होणार आहे. तर पुन्हा भेटूया आपल्या युट्यूब चॅनल अॅग्रोटेक्निकवर.